तुझा जीव माझा गुंतलात उषाखाली घेतो तुझा सौंदरा दिला तुझ्या वेळी दल मूल म्हणून विसावन मन त्या विसावल्या मनालाही घेना साथीला जय शिवराय. स्वागत आहे तुमच्या लाडक्या भावाच्या युट्यूब चॅनलवर आणि नवीन इंटरेस्टिंग व्हिडिओवर. तर भावानो तुम्ही आजचा प्रिव्ह्यू बघितला असेल तर भावानो प्रिव्ह्यू खूप खतरनाक झालेला आहे. तर भावानो तुम्हाला प्रिव्ह्यू सकट मी ट्युटोरियल सुद्धा सांगणार आहे आणि व्हिडिओचं मटेरियल जर लागलं तर तुम्ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जाऊन तुम्हाला सगळं मटेरियल भावानो भेटून जाईल. आणि पासवर्ड तर मी हायलाइट केला आहे भावानो. तर तुम्ही कुठून चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका आणि लाईक करा भावानो. व्हिडिओला लाईक करा. त्या भावना व्हिडिओला कुठं नाही वेळ घालता व्हिडिओला सुरुवात करूया. चला तर भावना आपल्याला पहिले AlightMotion ॲप घेऊन टाकायचं. भावना खाली दिसतं तुम्हाला AlightMotion ॲप. ते तुमच्याकडे नसेल तर डिस्क्रिप्शन मध्ये मी लिंक देऊन टाकलं भावना, तिथून इन्स्टॉल करून घ्यावे. इन्स्टॉल केल्यानंतर भावना प्लस आयकॉन दाबून प्रोजेक्ट 4.5 सिलेक्ट करून घ्यावे भावना. माझा प्रोजेक्ट आधीचा रेडी आहे. तर भावना बिटमार्क बाय एडिट्स के बी बघू शकता भावना. बिटमार्क बाय एडिट्स के जरा भावना बिटमार्क वगैरे सगळं झालं आहे. आता आपल्याला फक्त इथं फोटो टाकून शेक इफेक्ट देऊन आणि पहिले एक व्हिडिओ टाकायची. तर भावना व्हिडिओला चला सुरुवात करूया. प्लस आयकॉनमुळे व्हिडिओ ऑन करून घेऊया. ते केल्यानंतर टेलिग्रामवर जाऊन भावना ही व्हिडिओ घेऊन टाकावी. तुम्हाला ही व्हिडिओ म्हणजे मटेरियलमध्ये देऊन टाकायलाच भावना. ती व्हिडिओ भावना आता इथपर्यंत झाली. तर म्हणून तुम्ही म्हणशाल इथपर्यंत कसं काय हिला परत आपण इथं प्लस आयकॉन दाबून दुसरी व्हिडिओ परत घेऊन टाकूया. तीच घ्या भावांनो, दुसरी नका घेऊच भावांनो. म्हणून ट्रान्सफर करून झूम करून घेऊया. तर म्हणून परत डिलीट करूया. तर म्हणून ट्रान्सफर करून डिलीट नका करू भावांनो. तर बघा भावांनो काहीच कळत नाही, दोन व्हिडिओ मिक्स आहे. ते भावांनो इथे पहिल्या बिटमार्क वरती भावांनो व्हिडिओ क्रॉप करून घेऊया. नंतर मग आपल्याला आता बॉर्डर लाईन घ्यायची भावांनो. बॉर्डर लाईन घेऊन टाकूया भावांनो. बॉर्डर लाईन विसरलो होतो मी द्यायची. तर बघा भावांनो बॉर्डर लाईन पण बसली आहे. तिला आपण लास्ट पर्यंत घेऊया. लास्ट पर्यंत 2 नंबरचा ऑप्शन दाबून द्या. लास्ट पर्यंत येऊन जाईल भावांनो. तर भावांनो आता चला आपण बिटमार्कला फोटो लावूया. बघतो. तर भावांनो प्लस आयकॉन दाबून इथं फोटो येऊन जाईल. थोडा फोटो करा. तर बघा भावांनो येऊन गेला. तुम्ही म्हणशाल या फोटोला बॉर्डर कुठे गेली. तर भावांनो इथं एक्सप्रेशन बघू शकता भावांनो, एक्सप्रेशनचा आहे. तर भावांनो दुसऱ्या बिटमार्कला ते क्रॉप करून घेऊया. परत प्लस आयकॉन दाबून डाउनलोड जाऊया. तर बघा भावांनो असे झूम करून घ्यावे. तर म्हणून प्रत्येक फोटो तसंच होईल. त्याची आपण शेवटी बॉर्डर लाईन वरती घेऊया. शेवटी घेतली तर सगळे फोटो लिहून जाईल भावांनो. तर भावांनो खूपच फोटो आहे, तुम्हाला मटेरियल मध्ये मी देऊन टाकल कुठे जे फोटो आहेत तिथून क्रॉप करून घेऊया. जास्त काय फोटो नाही भावांनो, थोडेच फोटो आहे. फक्त व्हिडिओला जास्त मेहनत लागली आहे. तर भावांनो तुम्ही खरंच चॅनलला पहिले असं चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. कारण की आपण असेच नवीन नवीन प्रकारच्या व्हिडिओ एडिटिंग करत असतो. ते पण मराठीमधून भावांनो, मराठीमधून करत असतो. ते पण मराठीमधून केलं का तुम्हाला समजतं भावांनो. पण मराठी माणूस आहे, पण हिंदीतून व्हिडिओ नाही करणार. तर भावांनो हळूहळू सगळे फोटो घेऊया.
तर भावनो मी श्रद्धा नावाची स्वतः मीच बनवलं आहे. तुम्हाला त्याची लिंक देऊन टाकेल भावनो. मी ते दुसरं नाव बनवलं आहे पण ते तुम्हाला सांगून दिलं भावनो ते कसं काय बनवलं. त्याच्यात काय वाद नाही भावनो. अरे भावनो काय झालं, हे रिवर्स करून घेऊया. हे रिवर्स करण्यासाठी भावनोवरती बघू शकता. त्यामुळे सगळे फोटो घेऊन टाकूया आपण. तर बघा भावनो पूर्ण फोटो आपण लावून घेतले आहे. आता तुम्हाला ते सांगितलं तर मी ते बॉर्डर लाईन काही दिसत नाही भावनो, बघू शकता. या फोटोला दिसते, या फोटोला याच्यात त्याच्यात त्यासाठी काय करावं लागेल भावनो, इन्स्पिरेशनच्या साईडला क्लिक करून लाईक वरती आणायचं भावनो. त्याला वरती आणायचं. वरती आणल्यानंतर तर बघा भावनो पूर्ण येऊन आलेलं आहे. आता आपल्याला इथं इमोजी घ्यायचा आहे. इमोजी बघा भावनो हा घ्यायचा. इमोजी छोट्या करून घेऊया. तर म्हणून इमोजी इथे लावून देऊया. इथे लावल्यानंतर आपण याला इफेक्ट द्यायचं आहे भावनो. तर म्हणून आपल्याला इथपर्यंत घ्यायचं आहे, त्याला बिटमार्क पर्यंत. बिटमार्क पर्यंत घेतल्यानंतर एवढं पण नाही घ्यायचं भावनो, थोडे क्लिअर कमी करून टाकू आपण. हा बाद झालं भावनो. आता भावनो आपल्याला तो इफेक्ट कॉपी, हा इफेक्ट कॉपी करून घ्यायचा आहे. कॉपी केल्यानंतर आपण आपल्या प्रोजेक्टवर जाऊया. याच्यावर पेस्ट करून द्या. या फोटोवर क्लिक करून याच्यावर पेस्ट करून द्या. मी केलं भावनो. याच्यावर पेस्ट केल्यानंतर भावनो ते बघू शकता इफेक्ट. तर बघा भावनो तो वेगळा प्रोजेक्ट होता. तर बघा भावनो आपण आता आपल्याला हा फोटो थोडा मोठा करून घेऊया. मोठा केल्यानंतर याच्यावर इफेक्टवर क्लिक करून पेस्ट करून द्या भावनो. पेस्ट केल्यानंतर तो इफेक्ट शेवटपर्यंत लागून जाईल. तर भावनो याला दुसरे इफेक्ट द्यायचे या फोटोना. आता आपण भावनो बघा या बिटमार्कवर प्लसचा आयकॉन दाबून इमेज आणि व्हिडिओ विवॉल करून घेऊया. नंतर आपण हे घेऊन टाकूया. तर बघा भावनो तो मूव्हमेंट ट्रान्सफर करून थोडं झूम करून घेऊया. तर भावनो बघू शकता तुम्ही, थोडं वरती करून घेऊया. तर भावनो आता आपल्याला तर भावनो झालेलं आहे. आता आपल्याला इथं फक्त मी स्वतः ते नाव बनवले आहे ते आपल्याला टाकायचं आहे. भावनो स्वतः काहीतरी बनवत जा. तर भावनो थोडं छोटं करून घेऊया. छोटं केल्यानंतर तर बघा भावनो आपण ते शब्द नाव एका कोपऱ्यात लावलं आहे. त्याला आपण शेवटपर्यंत आणायला दुसरं ऑप्शन वर क्लिक करून द्या. तर बघा भावनो ही लेअर शेवटपर्यंत परत आणून घ्या भावनो. तर बघा भावनो एकदम परफेक्ट झालेलं आहे सगळं. तर बघा भावनो पूर्ण लावून घेतले. आता आपल्याला फोटोने इफेक्ट देण्यासाठी बॅक जायचं. भावनो योगी एडिटचा व्हिडिओ आहे. तर बघा भावनो शेक इफेक्ट आपण योगी एडिटचा घेऊन टाकूया. कॉपी करून घेऊया. कॉपी केल्यानंतर आपण आपल्या प्रोजेक्टवर जाऊया. भावनो खूप लॅग आहे व्हिडिओ.
लॅग होत आहे व्हिडिओ. तर फोटोंना आपण रिपीट लावूया. व्हिडिओ खूप खतरनाक होणार आहे भावांनो. तर तुम्ही व्हिडिओला लाईक करा, नक्कीच सबस्क्राईब करा, कारण की आपण मराठी प्रकारची एडिटिंग करत असतो भावांनो. नक्कीच लाईक करा भावांनो, खरंच. हळूहळू सगळ्या फोटोंना देऊन टाकूया आपण पेस्ट करून. अरे भावांनो, चुकलं आपलं, चुकलं. तेरा साथ तेरा साथ तर म्हणून चौथ्या फोटोला आपण हे पेट सगळे डिलीट करून टाकूया. तर म्हणून आपण या फोटोला वेगळा इफेक्ट देऊया. हा पेट इथून कॉपी करून घेऊया. या फोटोला आपण इफेक्ट देऊया. पेस्ट केल्यानंतर कॉपी करूया. तर म्हणून आपण याला हा फोटो आपण कॉपी करून घेऊया. सॉरी, फोटो म्हणतो, इफेक्ट. आणि याला देऊया. पेस्ट केल्यानंतर म्हणून परत तेच करायचं आहे आपल्याला. परत मग साडीचाच फोटो आहे, साडीच्याच फोटोला आपण तो इफेक्ट देऊया. आता इथून या फोटोचा आपण कॉपी करून घेऊया. या फोटोला पण पेस्ट करूया. पेस्ट. हळूहळू सगळ्या फोटोने पेस्ट केल्यानंतर भावनो व्हिडिओ खरंच खूप खतरनाक होणार आहे. व्हिडिओ खतरनाक होण्यासाठी तुम्ही भावनो प्रत्येकाने एक लाईक दिल्यावर काय होणार नाही भावनो. फक्त लाईक द्यायची, बाकी काही द्यायचं नाही भावनो. चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आपण परत एकदा ऐकून घेऊया. या भावनो या फोटोला आपण साडीचा इफेक्ट द्यायचा आहे. साडीवाला फोटोचा इफेक्ट. हा इफेक्ट भावनो भेटलं, एकदा कॉपी करून घेऊया. या फोटोला आपण तो इफेक्ट देऊया. भावांना तुम्हाला दिसत आहे श्रद्धा नाव, याला पण आपल्याला इफेक्ट द्यायचा आहे.
कॉपी केल्यानंतर भावांनो या फोटोला इफेक्ट नाहीये, या फोटोला पण इफेक्ट नाहीये भावना. शेक इफेक्ट तर मी देऊ शकत नाही, जमल तर काही दिवसात शेक इफेक्ट पण देईल. तुमच्या भावाची एडिटिंग खरंच भारी, तुमचा भाऊ म्हणजे स्वतः भाऊ. भावने ते इफेक्ट भेटला नाहीये काय एक तरी फोटोला. बघा भावने सापडलाच चोर. भावना व्हिडिओ नक्की आवडला असेल तर नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका, कारण की असे नवीन प्रकारची एडिटिंग चालू असते भावना. दररोज एक व्हिडिओ तरी टाकावा लागते भावना. भावना खूपच मेहनत घेतो. तर आमच्या इथे लय पाऊस चाललाय भावना. तर भेटूया पुढच्या व्हिडिओला भावना. जय महाराष्ट्र.